आज ही फर्स्ट टाइम ये कोंकणीन तो लेक्चर दिवचे हांव ट्राय करतासं कसं चूक जाल्ली आसलेली क्षम करात. तर आज ही आमगेले मुरलीधर चरण प्रभू नाजाल्यार आमगे नायक मामान हे प्रोग्राम हे लेक्चर ऑर्गनायज केला तांगेले खूप आभारी आसा. आणि विशेष करून आमगेले रवींद्र मल्ल्या मामा नाजाल्यार आमगेले राधाकुंड प्रभू तांणी आसाची तांगेले आशीर्वाद घेता. आणि जितले वेळ आज ऐकूच्या आयलाय ती हांव ऐकले मस्ती दुबई तुकून आसा ती सिंगापूर मागीर इंडिया तुकून मुंबई तुकून तर सगळ्याला आज आयचे कार्यक्रम स्वागत आसा. तर म्हाका भगवद्गीते वयरी उलोवच्या खातीर सांगलेले. तर हांव विचार केले की मस्तीपंत लोक भगवद्गीते वयर प्रवचन करतात. आज या सेमिनारांत आसा ताजेवेरा उलोवचे प्रवास करता. तर आयचे टॉपिक इंटरेस्टिंग टॉपिक आसा. टॉपिकाचें नाव आसा 4G. तुम्ही विचार करताल आसताल की हे टॉपिक 4G म्हळ्यार कसले. ऍक्च्युली आजकाल टेक्नॉलॉजी इतली एडवान्स जाला सगळ्या लागीं स्मार्टफोन आसा आणि लास्ट 1-2 वर्स 4G मस्ती पॉप्युलर जाला असलेली लोक वेचिके इंटरेस्ट दाखयतात. मस्ती पण आमगेले हांगा गोवर्धन इको विलेजान तू आम्ही जे प्रवचन सूर करता ती ते मस्ती जे विजिटर्स येतात ती तांणी निमगिता ती अरे खंयच्या वयर प्रवचन दिता तांणी म्हणटा ती हांव म्हणटा गीते वयरी. तर गीत ऐकून तांकां दिसता अरे आता लेक्चर चालू पुढे जावचे फुडें आमी वचच्या म्हणून. कारण की लोकल अंडरस्टँडिंग अशी आसा की भगवद्गीता म्हळ्यार एक बोर सब्जेक्ट. भगवद्गीता आमगेल्या जिवनात तुका प्रॅक्टिकल ना म्हणून. म्हणून जस्ट टू क्रिएट इंटरेस्ट इंटरेस्ट जागृत करच्या खातीर हे टॉपिक दवरला. हे आजकाल इंटरनेट आणि स्मार्टफोन या इंटरनेट निमित्ताची आज आम्ही भगवद्गीते आयचे टॉपिक ओके आयचे टॉपिक आम्ही सुरू करूया. 4G म्हणून आम्ही तुम्ही सांगले तर या 4G कसं म्हणून आम्ही तर 4G जिओ इंडिया तू असताले मुकेश अंबानीने सुरू केला जिओ तर मस्ती फेमस झाला आणि आता ऑल ओव्हर वर्ल्ड तू जिओ कोणाक होत आसा. तर आयची टॉपिक वे जिओ आणि रिलायन्स जिओ नाही हे आमगेल हिंदी जिओ that means Geo through the Bhagavad Gita. How to live a life based on the Bhagavad Gita. तर आज ही गीतेवरी आम्ही उलोवचे प्रयत्न करतात. तर हाऊ टू लिव्ह टू ऑल ओव्हर वर्ल्ड टू कितली की सर्विस प्रोवायड आसा ती कितली की नेटवर्क कंपनी आशिल्ली आता तुम्ही पळयता ती वोडाफोन आसा एअरटेल आसा मागीर कितली की कंपनी आसा आयडिया कंपनी आसा आणि सगळे जे सर्विस प्रोवायड आसा ती कसं आमगे नेटवर्क भारी जायली ऍक्च्युअली म्हण स्पीकिंग मस्ती पण ते नेटवर्क चलना. आता आमगे इको विलेज मस्ती गेस्ट येतात ती मस्ती पण तांकां कनेक्शन नेटवर्क मेळना कारण की एवरी टाइम दे फील दॅट network is good but still the network is not coming. ताजी खातीर भगवंत श्री कृष्ण तांणी एक परमात्मा रूपी आमगेल्या हृदयांत वसत आणि तांणी खैवे जीवात्मा गेल्ली परमात्मा नाही भगवंत गीतेमध्ये उलयता सर्वस्व चाहम हृदय सन्निविष्टो मत स्मृती ज्ञानमपोहनम. तर हो जो भगवंत आसा पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्ण आसा तो सगळ्या हृदयांत आसा आणि तो सगळ्याक हर वेळी तागेले वटू असता. कितलेय लायक कंपनी असो कितले लायक तागेली सर्विस असो मस्ती पण जे सर्विस आसा त्या सर्विसान तू कसल ना कसल ऑब्स्टिकल येता.
म्हणून हे मस्ती इम्पॉर्टंट डिस्कशन असा जी देव आम्ही म्हणतात की गॉड इज प्रेझेंट ओमनीपोटेंट देव सकट देव तू तो सेम देव भगवद्गीता अवतार घेतला तर त्याच भगवद्गीतेबद्दल मी आज शिकलो तर आयची हे टॉपिक 4G म्हणा कसलं आहे 4G म्हणाली ज्ञान ये आमगेल टॉपिक आजी गोल्डन ग्लिम्सेस ऑफ गीता ज्ञान मस्तीपंता आम्ही भगवद्गीता ऐकत ती आम्ही भगवद्गीता वाचित ती मस्तीपंता आता आमगेले मुरलीधर चरण प्रभू महेश नाईक मामान मग सांगले की आता मंडे तो करून 40 days कंटिन्यूस भगवद्गीता आम्ही सुरू करता ती तर आम्ही गीत ऐकत आती जे मस्तीपंत लोकांना दिसतं की हे भगवद्गीता कृष्णानं अर्जुना सांगलेलं आहे मिगेल लाईफ प्रॅक्टिकल असो आहे 5000 वर्ष पूर्वी भगवान कृष्णानं अर्जुना सांगलेलं आहे तर मिगेल जीवनात प्रॅक्टिकल असो आहे त्याची किती रीस करतात तर ज्यांनाही आम्ही कंचे प्रोडक्ट घेतात ती मोबाईल घेतलाय किंवा लॅपटॉप घेतलाय किंवा मोटरसायकल घेतलाय आम्ही कसले प्रोडक्ट घेतात ती मार्केट आणतो तर आमकां ताजी वटू एक मॅन्युअल मेळटा एक कोरका कितले ताका आम्ही युटिलाइज कोरका आणि कसल कोरच्यान म्हूण ते क्लियर बरयला जर एक व्यक्ती असा तो हे बुक वाचिना आणि तागेल मन जे आईल तशी करता आणि मागीर ते डिवाइस किंवा ते प्रोडक्ट वायट जाल्याली त्या कंपनी रिप्लेसमेंट दितव्या दिना तशीची आमगेल जीवनात जे मॅन्युअल आसा ते भगवद्गीता देवान क्लियर सांगला की आम्ही आणि आम्ही मस्ती पण त्या पुस्तक वाजना ती आणि आम्ही बाकी सकट बुक वाचिता ती आणि म्हणजे जे लाईफ प्रॉब्लेम येता त्यांनी आम्ही म्हणतात देवा आम्ही जीवनात इतलं प्रॉब्लेम कसं प्रॉब्लेम असं ताजी कथी ये मस्ती एक इम्पॉर्टंट डिस्कशन आज आम्ही करतोच ती जीवनात तू करता ती ते आम्ही भगवद्गीतेक सेंटर दवरका कारण की भगवद्गीता इज अ यूजर मॅन्युअल इन अवर लाईफ तर हे एक यूजर मॅन्युअल असतं म्हणून ताका रेग्युलरली वाचू का आणि वाचून आमगे जीवनात तू ते अप्लाय करता तेन्ना आमगे जीवन परत जाता आम्ही उदाहरण दिता ती जशी एक आम्मा आसता छानपण दोन कारण की आम म्हणजे असं सान चेडू हाका सान पडून दोन सांगतात की पुता अशी करच्या नज अशी करच्या नज अशी बैसुका अशी हे करका अशी उलोवका तो सान पण दोन ताक ट्रेनिंग दिल्या निमित्त जेन तो व्हड जाता तेन्ना तो ऑटोमॅटिक तो चलडाक सांगता की आम्ही कशी वागका आणि कसल कोरका तर हे मस्ती इम्पॉर्टंट कशी आम्ही छानपण दोन फॉलो करता म्हणून हे जे शास्त्र जे असं पळय स्क्रिप्चर्स म्हणून म्हणतात ते एक माता समान असं आमका आमगेल जीवनांतू हर एक लाईफांतू ते आमकां गाईड करता तर हे मस्ती इम्पॉर्टंट प्रश्न असा श्रीला शंकराचार्य महात्मा म्हणून बरे आणि तांतू एक सुंदर श्लोकात येता सर्व उपनिषदो गाओ भोक्ता गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीता या श्लोकांत तू कसं म्हणतात आम्ही गाय कशा खातीर फेमस आसा दूध दिवच्या खातीर ऑल्दो गायच्या शरीरांत तू मस्ती विंगड विंगड पार्ट आसा तरी गाय सगळ्याहून चड प्रसिद्ध दूध दिवच्या खातीर आसा तशी संपूर्ण वेद शास्त्र उपनिषदाचे सार मेळ्ळी गीता अशी म्हटलं कारण की जशी गायचे जे सार असते दूध असं तशी संपूर्ण उपनिषद आणि वेद सार कसले गीतोपनिषद अशी म्हणला म्हणून शंकराचार्य म्हणतात ती सर्वोपनिषद गाव म्हणजे गायची
म्हणजे सगळ्या उपनिषदाचो जो सार आसा ते भगवद्गीता आसा आणि ह्या भगवद्गीता देवान अर्जुनाक दिलेले आणि अर्जुनान या ज्ञान एक वत्सा म्हणजे स्वीकार केले. जशी गाय आपल्या वत्साक दूध दिता तशी अर्जुनाक कृष्णाने या दूध दिलेले म्हणून हे सगळ्यात व्हड उपनिषदाचं गीतोपनिषद. आणि एक सुंदर श्लोकान तो श्रीपाद शंकराचार्य म्हणतात ती मलिने मोचल स्नान दिने दिने सकृत गीतामृत स्नानम मरण नाशनम. तर या श्लोकात शंकराचार्य म्हणतात ती जशी आम्ही सकाळून उठावून रोज न्हावच्या वता ती एक बालदी दोन बालदी घेऊन लायक कोण साबण लावून न्हाता ती शरीर आमगे बॉडी क्लीन जाता, आमगे हार्ट क्लीन जातोय, आमगे मन क्लीन जातोय. जो आयची तारीखान तू खंयची अशी साबून असवे जो आमगेल मन किंवा आमगेल हार्ट क्लीन करता ना. तर एक साबून अस त्या साबुनाला नाव कसले हरिनाम किंवा हरिकथा. ती अगुर अगुर आमगेल हृदयाचे जे कल्मश अस जे घाण अस जे वाईट गुण अस अगुर अगुर क्लीन जाता. भागवतू मस्ती श्लोक असती हा भागवतांतू एक श्लोक येता नष्ट प्रायेषु भद्रेषु नित्यम भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्ठी. अशी म्हटलंय की कशी आम्ही ज्यांना नित्यम भागवत सेवन करता ती त्यांनी कसं जाता आमगेल हृदयात जे कल्मश अस जे वाईट गोष्ट असं जे वाईट क्वालिटी असं जे वाईट जे अभद्र असत ती ते क्लीन जाता. तशीची आमगे शंकराचार्य म्हणतात की आम्ही गीता वाजील आली गीता ऐकल आली आमगेल जे वाईट तर हे श्रीपाद शंकराचार्यान सांगला. तशीची महात्मा गांधी यांनी कितली जे लीडर असं त्यांनी वर्ल्ड तू रेव्होल्युशन क्रिएट केला आणि त्या रेव्होल्युशन क्रिएट करचे तांचे मागशी तांगेल इन्स्पिरेशन खयचे हे भगवद्गीता. हांगा तुम्ही पळयता ती महात्मा गांधी आमगेल इंडियाचे फादर ऑफ नेशन त्यांनी तांगेल जिवनांतू तांकां एक इन्स्पिरेशन मेळ्ळा. तशीची एल्बर्ट आइन्स्टाइन हांणी गीता वाचून त्यांनी सांगला की इट हॅज सोर्स ऑफ माय इन्स्पिरेशन गाइड ऑफ पर्पज ऑफ लाईफ. तर हे मस्ती असं तर मस्ती पण लोक हांगा दिसता हे भगवद्गीता जे आसा आमगे कशी प्राप्ती आसा मस्ती पण लोक निमगे 5 वर्षां पुढे जेन्ना भगवान श्रीकृष्ण तू अर्जुनाक तर ते जे ज्ञान आस खाली अर्जुना खातीर न्ही. तर आमगेली इस्कॉनाचे फाउंडर स्वामी प्रभुपाद हांणी एक लाईव्ह एग्जाम्पल दिले. त्यांनी एग्जाम्पल कसं दिले की जेन्ना एक व्यक्ती आसा तागेल वाल्डीक जाता आणि वाल्डीक जाल मागीर ती जी चल्ली आसा जिगेल वाल्डीक जाल्ली ती वाल्डीक जावन तागेल इनलॉस घडकडे वता तेन्ना फर्स्ट दिवसाची तागेल जी मदर इलो आसा जो सासूमा आसा तांणी फर्स्ट दिवस दोन तिका काही बिष्टावच्या सूर करनात. तर त्या छान तू स्वामी प्रभुपादान एग्जाम्पल दिला की जर त्या मदर इन लॉक तागेले सुन्नेक जो डॉटर इन लॉक कसले इन्स्ट्रक्शन दिवचे असलेली ती कसं म्हणता ती म्हणता की ती डायरेक्ट म्हणना ती इनडायरेक्टली तिगेल चल्लीक सांगता. ती म्हणता की आता थोड्या दिवसानंतर तुगेल वाल्डीक जावचे आसा ताचे फूड जर तू कुकिंग करच्या येना जो घरात काम करच्या येना तर प्लीज तू शिकून घे. कारण की एक पण तू वर्ल्डीक जावन तुगेले इनलॉज घडकडे गेला तांणी तुका कोणे मनशानच म्हणून तू आता तू या ट्रेन घे. तर जेन्ना ती तागेले कसं म्हणतात ताका सुन्नेक जेन्ना ती सांगता तेन्ना इनडायरेक्टली ते मेसेज ती चल्लीक सांगता जे इनडायरेक्टली ते मेसेज सुन्ने मेळटा. तशीच ही भगवद्गीता ऍक्च्युअली कृष्णान अर्जुना सांगला जे ऍक्च्युअली मेसेज जे आसा सगळ्यांक
खातीर आसा म्हणून हे आमगेल खातीर मस्ती प्रॅक्टिकल आसा तर मस्तीपंत लोक गीते विशयी सांगता ती मस्तीपंत लोकांक दिसता की भगवद्गीतेत प्रूफ कसलो आसा आम्ही गीते विषयी सांगता ती त्रस्व हे कृष्णान अर्जुनान सांगलेले तर फर्स्ट ताजे रिजन असं बदल असं आता आम्ही एक्झाम्पल दिले कशी आम्ही कसले घेतात तिथे एक मॅन्युअल असं दुसरं मेली एक्झ्युमॅटिक ट्रुथ एक्झ्युमॅटिक ट्रुथ मेली जशी आम्ही स्कूलान तू शिकला ती 2+2 मेली 4 आम्ही स्कूल असताना आम्ही टीचर सांगला 2+2 4 कित्याक 5 कित्यानी 6 कित्यानी 10 कित्यानी कारण की हे जे आसा ताका एक्झ्युमॅटिक ट्रुथ म्हणून सांगलात तशीच भगवद्गीता भागवतम हे जे उपदेश जे सार आसा हे जे आसा ती ते एक्झ्युमॅटिक ट्रुथ मेले एक देवा कडनं आयलेले मेले एब्सोल्यूट ट्रुथान सांगला म्हणून जे ते सांगला ते एक वेद वाक्य जाल्ला मेले देवान जे सांगलेले ते हमेशा तांतू काही फ्लॉ ना म्हणून ते एक्झ्युमॅटिक ट्रुथ आणि थर्ड मेली प्रेडिक्शन आमगेले उपनिषदांतू पुराणांतू आणि वेदांतू एक अवतार येऊचे पुढेची ताजे प्रेडिक्शन असता फॉर एक्झाम्पल आता गौतम बुद्धा आजपासून एक 1000 वर्षा पुढे तांगेले इन्कार्नेशन जाल्ले जेन तांणी इन्कार्नेशन घेतले ताजे पुढेची हजार वर्ष पुढे एक भविष्य पुराण म्हणून आसा ते भविष्य पुराणांतू केन्ना तांणी जन्म घेतला ती खंय तांणी जन्म घेतला ती आणि कसं त्यांनी कार्य करतात तांगे अवताराचे उद्देश कसं म्हणून हे सगळे एकदम क्लियर त्यांनी सांगला ताका म्हणून प्रेडिक्शन म्हणतात आता या 3 इम्पॉर्टंट पॉइंट्स हांव तुका सांगला तुमका की प्रूफ कसले केन्नाय तुमका कोणे क्वेश्चन नेमगिला की हे जे आम्ही भगवद्गीता भागवतम जे सांगता ती तांचे प्रूफ कसले तर तांकां सांगया ती हे 3 प्रूफ आसात आता आम्ही वॉशिंग मशीन घेतला तिथे वॉशिंग मशीन यूज कशी करचे मॅन्युअल आम्ही वाजिलाली ताका लायक करून आम्ही यूज करूया दुसरे एक्झाम्पल हांव तुमकां ऑलरेडी दिला हे युजर मॅन्युअल आसा आम्ही वाजीन अशी यूज केला मागीर कसले प्रॉब्लेम जालाली आम्ही रिस्पॉन्सिबल आसा तुमकां एक्झ्युमॅटिक ट्रुथा विशयी सांगलेले एक्झाम्पल आम्ही घेऊया कावडंगाचे आता कावडंग आम्ही पळयला आमगेल घडकड आमगेल गाय आसा ताजे जे गोबर आसा तांतू लक्ष्मी आसा एंटीसेप्टिक प्रॉपर्टी आसा मस्ती इम्पॉर्टंट आसा तरी पुढे हे भागवतांतू आणि पुराणांतू सांगला आज हे काऊ डंग हॅज एंटीसेप्टिक प्रॉपर्टीज हे फूड दोन सांगला म्हणून जे वे शास्त्रांत तू बरयला ते ट्रायड अँड ट्रस्टेड फॅक्ट म्हणून आम्ही स्वीकार करतात ते आणि एक्झाम्पल तुमका ऑलरेडी दिले गौतम बुद्धा आता कल्की अवतार येवचे आसा जशी रामचंद्र अवतार जाले कृष्ण अवतार जाले बुद्ध अवतार जाले तशी कल्की अवतार कलियुग जाल्ला मागीर कल्की अवतार येवचे आसा आणि कल्की अवतार केन्ना येता आणि खंय ताजे जन्म जाता आणि तांगेले आनम कोण आसा आणि इंडियान तू खंयच्या प्रांतांत तू तांगेले जन्म जाता तेवे सांगला तर हे सगळे डिटेल्स शास्त्रांत तू बरयला म्हणून शास्त्र केन्नाय आम्ही डाऊट करचे नज म्हणून they are always truthful because it is coming from the absolute truth आता क्वेश्चन कोणान विचार करतात की हे जे स्क्रिप्चर्स आम्ही म्हणतात ती की बदा असू ताजे वयर आम्ही फेथ कशी दवरका ताजे वयर आम्ही कशी बिलीव करका म्हणून आम्ही कितलेय केल्याली आमगे जीवनांतू खंयचे ना खंयचे हाजेर आमकां फेथ दवरका फॉर एक्झाम्पल आम्ही सलून आवडटा ती जेन्ना आम्ही सलून आवडटा ती जो मनीस आमगेले खाड काडता किंवा केस काडता तागेले हातान तू ब्लेड आसा मस्तीपंत त्या ब्लेड कट करताना आमगे गळ्याला येता आणि केन्ना केन्ना आम्ही आम्ही एकदम पीसफुली बैसील असता ती तर एक सान चूक जाली ते गळ आमगेले कट्ट जावच्या चान्स आसा
जाल्यार आमकां कंप्लीट फेथ आसा काय जायना, कारण की आमकां दिसता रे इतले लोक आयली ती आंगडीन तूं आनी कसले जायनी, सो वी हॅव फेथ. तशीच आमी प्लेनांत वता ती प्लेनांत जेन्ना आमी वता ती तेन्ना एअर हॉस्टेस फ्लायट सूर जावचे फुडें ती आमकां विंगड विंगड गायडलायन सांगता. तातूंत मस्ती गायडलायन आमकां गोत आसा. एमर्जन्सी एक्झिट असलेली हांगा एमर्जन्सी एक्झिट आसा, कसले जाल्यार ऑक्सिजन मास्क आसा, एमर्जन्सी लँडिंगान तूं अशी कोरका. आमी सकट आयकता ती जाल्यार आमकां गोत आसा काय जायना. 2 घंट्यान तूं हांव दिल्ली किंवा गोवा किंवा अमेरिका किंवा म्हगेल जे डेस्टिनेशन आसा ते हांव पावता. तर हे एक इम्पॉर्टंट आसा की हे जे फेथ जे आसा आमच्या जिवनाचे एक इंटिग्रल पार्ट ऑफ लायफ आसा. म्हणून म्हाका तुमगेली विनंती आसा की आमी खंयचेय व्यक्तीन कसले उलयलाली फर्स्ट स्टेप जे आसा ते फेथ आसा. आता फेथ अंतू 2 टायप फेथ आसा. एक लॉजिकल फेथ आसा आणि दुसरी मेळली ब्लायंड फेथ आसा. तर आमकां ब्लायंड फेथ करचें नजा. मेली आमी कसले जीवन अंतू ब्लायंडली फॉलो करचें नजा. आमी क्वेश्चन निमगू येता, आमी रिजनेबल डाऊट निमगू येता, जाल्यार आमी कसले असताना आमगेल जिवनांतू ब्लायंड फेथ फॉलो करचें नजा. लॉजिकली आमी हे करता. आता कोणे व्यक्ती सांगतालो की म्हाका कसं का, आता हाजे 2 आन्सर आसा. फर्स्ट आन्सर तो म्हणटालो की हांव जेनेटिक टेस्ट म्हूण आसता. जितले की जगान तूं जितले मेल आसा ती मनशां आसा ती तांगे सगळा जेनेटिक टेस्ट करून म्हाका जेन्ना रिपोर्ट येता तेन्ना म्हाका कळटा की मेगेल DNA कोणा वटू मॅच जाता आसा आनी तशी कोर न्हू मेगेल सायंटिफीक आसा जळाली हजारो करोडो लोक आसा ती आनी ते करोडो लोकांतू हे सगळं टेस्ट करच्यान तूं कितलो वेळ लागता आनी कितलो वर्सां मागीर हे रिपोर्ट येता. जाल्यार सिम्पलेस्ट वे कसले ऐकूच्याक आन्सर मेळच्याक ते कसले आस्क युअर मदर ल्हान कोण म्हणून आमकां सांगता. तशीच हे जे शास्त्र आमी म्हणटात ती भगवद्गीता, भागवतम, ईशोपनिषद, गीतोपनिषद, पुराण या सगळे अम्मा वरेन आसा. जेन्ना अम्मा सानपण दोन अम्म जे आसा ते चेडूआंक शिकयता की तुगेले जिवना उद्देश कसो आसता. तशीच जे उपनिषदांनी आसा तांणी जीवनाचो उद्देश कसो म्हणून सांगता ती. आणि आमगेल जीवनांतू आमगेल आन मेळली परमपिता परमेश्वर कोण आणि भगवद्गीतेन तू ते सगळं सांगला. कृष्णस्तु भगवान स्वयं. तर हे आमी आज ऐकत आसा. तर आज हे तुमकां आमी भगवद्गीते वयरी बॅकग्राऊंड दिला. आता आमी भगवद्गीते आधाराती प्रिन्सिपल्स डिस्कस करूया. आमगेल जीवनांतू कसल प्रॅक्टिकल प्रिन्सिपल्स गीता आमकां शिकयता ते आमी ऐकूया. आमगेल जीवनांतू कसल असल की आसा ते की आमगेल जीवनांतू आमी फॉलो करूं येता. तर ते आमी डिस्कस करूया. भगवद्गीता आमकां कसल शिकयता म्हणून. आता तुम्ही मस्ती लोक गीत ऐकता ती गीत वाजील आसताली. तुम्ही फाल्यां ट्रेनांतू किंवा बस स्टॉपांतू बैसतील कडेन कोणे येवन तुमकां निमगी लायली, अरे भगवद्गीता आमगेल जीवन तू कसं म्हाका शिकयता, उपदेश दिता, ते तुमकां निमगी लायली तुम्ही कसं सांगता ती. तर आज त्याच आमी प्रॅक्टिकल जे भगवद्गीता आमकां शिकयत आसा ते आमी सांगतात. फर्स्ट म्हळ्याली आयडेंटिटी क्रायसिस. भगवद्गीतेंतू कृष्ण सेकंड चॅप्टरांतू आमकां सांगता की आमगेल एक्चुअल आयडेंटिटी कसले. मस्ती पंता कोणे आमकां निमगी लायली की तुम्ही कोण म्हणून, तर आमी सांगतात म्हगेल नांव अमित, म्हगेल नांव महेश, म्हगेल नांव राजेश. तर आता म्हाका एक सांगया ती की हे जे नाव आमगेलें आसा ते नाव परमनंट आसवाय. मस्ती पंत आमी सांगतात हा परमनंट आसा, पण आमगेल जीवनांतू आमी पळयला की आमगेल नाव चेंज जाता. आता म्हगेल एग्जांपल पळय, म्हगेल एक्चुअल नाव लिगल नेम अमित केणी म्हणून, पण हांगा इस्कॉनांतू म्हगेल नाव अनंत राघव दास म्हणून. तशीच मस्ती पंत आमची गिलांतू किंवा बाकी हांतू आमी पळयता ती
वर्ल्डिक जाल्लो मागीर बायल मनशेल नाव चेंज जाता. तर नाव चेंज निमित्त जाल्ल्या निमित्त आमगेली आयडेंटिटी चेंज जाला ना. आमगेली एक्चुअली आयडेंटिटी कसले म्हूण गीतेन तू आमी कसल म्हूण कृष्णान आमकां सांगला. मस्तीपंत आमगेल्या जिवनांत एक प्रश्न येता, हू एम आय, हांव कोण? तर मस्तीपंत लोकांक दिसता हांव डॉक्टर, हांव इंजिनियर, हांव कार्पेंटर, हांव बिझनेसमॅन. हा, जाल्यार ते तुमगेले आयडेंटिटी न्ही, ते तुमगेले ऑक्युपेशन. तशीच ही हांव मेल, हांव फिमेल, ते तुमगेले जेंडर. हा, तशीच ही लोकांक दिसता हांव इंडियन, हांव अमेरिकन, हांव युरोपियन, जाल्यार ते तुमगेले नॅशनॅलिटी. एक्चुअल आयडेंटिटी कसं आहे जर कोणी निमगी लाली ताजे उत्तर कसं आहे. तर भगवंत श्री कृष्ण गीतेन सांगता की आमगेले एक्चुअली आयडेंटिटी कसं आहे. देहिनोस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरः तथा देहांतर प्राप्तिर धीरस्तत्र न मुह्यते. के सानपण दोनो आमगेल एज वाढतं वता आणि एवरी एज तू आमगेल बॉडी चेंज लुक जेल एक वस्तू जे चेंज जायना ते म्हळ्यार आमगेली आत्मा. तर दॅट इज अवर सोल. तर कोणे तुमकां निमगी लाली की तुगेल रियल आयडेंटिटी कसं आहे. तर एक्चुअल आमगेल रियल आयडेंटिटी मेळाली. वी आर नॉट दिस टेम्पररी बॉडी, वी आर स्पिरिट सोल. तर हे मस्त इम्पॉर्टंट डिस्कशन असं. आणि भगवद्गीतेची फाउंडेशन मेळ्याची मस्तीपंत आजकाल आम्ही बॉडीली कॉन्शियसनेस असता ती, बट ऍक्च्युअली स्पीकिंग दिस इज अवर रियल आयडेंटिटी. सेकंड गीता आमकां कसं शिकयता, फेथ. फेथ मेळ्ळी श्रद्धा. आमगेल जिवनांत तू आतां आमी तेच डिस्कस केले. हा, एवरी वॉक ऑफ लायफ वी हॅव फेथ इज अ फाउंडेशन. आमगेल जिवनांत तू सकडान तू आमी पळयलाली फेथ जे असते एक फाउंडेशनल प्रिंसिपल आसा. हा, तुमकां आमी एग्जांपल दिले. तुमकां ऑलरेडी एग्जांपल दिला सलूनाचे आणि फ्लायटाचे. तर आमगेल जिवनांत तू मस्तीपंत आमी मस्ती सगळे डिसिजन घेता ती. त्या डिसिजन जे आसा त्या डिसिजन जे आसा ते मोस्ट इम्पॉर्टंटली आमगेल फेथा वयर डिपेंडंट आसा. दॅट फेथ इज एन इंटिग्रल पार्ट ऑफ लायफ. आता या पिक्चरांत तुम्ही पळयत आसा ती कशी एक सान चायल्डान तू खेळता खेळता वयर ताका वाऱ्यान तू उडयला जाल्यार त्या सान चायल्डाक चूर भंय पळय. कित्याक? कारण की त्या सान चायल्डाक कंप्लीट फेथ आसा की तगू प्रोटेक्ट करच्या खातीर आसा. तशीच ही कृष्ण गीतेन तू सांगता की जो व्यक्तीक मेगेल वयर कंप्लीट फेथ आसा, मेगेल वयर कंप्लीट श्रद्धा आसा, तो व्यक्तीक हांव नेहमी असता तागेल वटी. म्हणून आमी कृष्ण गीतेन तू सांगता अनन्यास चिंतयन्तो माम ये जना पर्योपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. तर कृष्ण सांगता असं की जो मेगेल भक्ती करता अनन्य भावानं अनन्य चिंतन करता तागेल हांव नेहमी तागेल जिवनांत तू हांव ताका रक्षण करता. तर हे इम्पॉर्टंट प्रिंसिपल गीता आमकां शिकयत आसा. आणि गीतेन तू कृष्णान सांगला फेथ जिवनांत तू असला ताजेन आमकां ज्ञान मेळटा, नॉलेज मेळटा, ताजेन पीसफुल असता ती आणि ताजेन आमी आमगेले ड्युटी करतात. आणि गीतेचे 6th चॅप्टरान तू गीतेन तू सांगला. आता 6th चॅप्टरान तू गीतेन तू कृष्ण ध्यान योगा विषयी सांगता ती. आणि ध्यान योगान तू कृष्ण म्हणटा ध्यान योगीन कसं करता, एका जंगला वचून शांत जागेर बसका आणि एकदम डीप फोकसान एकदम वन पॉइंटेड अटेन्शनान ताणे मेडिटेट करता. आणि मस्ती एकदम डिफिकल्ट तांतू स्टेटमेंट्स आसा ती 6th चॅप्टरान तू. आणि ह्या सकट ऐकून लास्ट जे 6th चॅप्टर कन्क्लूजन कृष्ण कसं म्हणता, योगिनाम अपि सर्वेषां मत गतेनांतरात्मनः श्रद्धावान भजते यो माम
समय युक्ता तमहमता. तर देव गीतेन तू सांगतस की सगळ्याहून व्हड योगी कोण कोण जो एक हातार वयर जाता, दोन जो आमगेल रामदेव बाबा, जो आनी खंयचे फेमस योगा टीचर. एक्चुअल सगळ्याहून व्हड योगा टीचर कोण की सगळ्याहून व्हड योगी कोण? अन भजते यो माम, मेली जो पूर्ण प्रीतीन आणि श्रद्धेन मिगेल उपासन करता, मिगेल लांतू सेव करता, तो सगळ्याहून व्हड योगी अशी सांगला. थर्ड प्रिंसिपल जे भगवद्गीता आमकां शिकयत आसा ते माइंड कंट्रोल. आमगेल जीवनांतू मस्ती पंता लोकां लायफांतू एक क्वेश्चन असता की आमी माइंड कंट्रोल कशें करचें. हाऊ टू कंट्रोल द माइंड. मस्ती पंता यंगस्टर्स, married couples म्हाका निमगीता ती की हाऊ टू कंट्रोल द माइंड. प्रॅक्टिकल वे सांगला. याची 6th चॅप्टराचे हांतू कृष्ण सांगता ताजे फुडें तुमकां आमी एक एग्जांपल दिवया. आता हांगा आमगे लेक्चर आयकताले कितले लोक सकाळी अलार्म लायता ती हात वयर करा ती. अलार्म लायतात न्हय. तर आमी अलार्म जेन्ना सकाळी लायता ती कितले की लोक आमी अलार्म लायता ती आनी अलार्म लावचे फुडें बंद करता ती. अलार्म जशी वाजची आवाज येता तशी बंद करतात, स्नूज करतात न्हय. इंग्लिशान तू त्या बटनार नाव आसा स्नूज बटन, कळ्ळें. तर त्या स्नूज बटन मस्ती इम्पॉर्टंट बटन आसा. जेन्ना 6 घंट्याक अलार्म लायलाली जेन्ना आवाज येता ते बटन बंद केल्या लायक न्ही देता न्हय. तर आता तुम्ही आज रात्री 8:30 इंडियन तू 8:30 घंटे जाला. आता रात्री तुम्ही न्हिदोच्या वता ती आणि न्हिदोच फुडें तुम्ही विचार करतात की फाल्यां सकाळ 5 घंटा उठा येता 6 घंटा तेन्ना अलार्म जेन्ना वाजता फर्स्ट रिएक्शन कसं तुमगेले. फर्स्ट रिएक्शन मेळली एकदम कोपारी आमी ते मोबायला किंवा त्या अलार्म क्लॉका पळयतात एकदम कोपारी. आणि मागीर नेक्स्ट आमगे रिएक्शन मेळ्ळी आमी विचार करता अरे आत्तां रात्री न्हिदलेले मरे इतलें वगी कशी जाल्ले. हे सेकंड रिएक्शन. मागीर थर्ड रिएक्शन म्हळ्याली माइंड तुमकां सजेशन दिता. माइंड सांगता की काल रात्री मस्ती बोरिंग लेक्चर आशिल्ले ते प्रभुजीले आनी लेट जाल्ले आनी रात्रभर सम न्हीद येनी जळार आशिल्ले. मस्ती कडेन माइंड तुमकां ट्रिक करता आणि माइंड ट्रिक कोण सांगता चड न्ही 10 मिनटं मात्र न्हिदोका. कितले 10 मिनटं मात्र. आणि तुम्ही कन्विन्स जावन ते स्नूज बटन दाबिता ती आणि मागीर 10 मिनटं न्हिदोच्या प्रयास करतात आणि मागीर ते 10 मिनटाचे 1 घंट जाता आणि 1 घंट जेन्ना जाता तेन्ना आमकां लक्षात येता अरे बाप रे ऑफिसां लेट जाल्ले. जावन ऑफिसां वता ती जो आनी खंयचे कामां वता ती. आतां जेन्ना तुमी कारान तू किंवा बसान तू खंयच्यान तू बसता ती अरे मार्या 6 घंट्याक अलार्म आशिल्ले तुका हांव बेलवेरीक जाल्लेली जळाली उठाय न्ही कित्याक कोण सांगलें तुका त्या स्नूज बटन दाबोवच्याक. तुमकां कळटा सुवे जे माइंडान तुमकां ट्रिक केले की आतां अलार्म बंद करका त्याच माइंड तुमकां ते ट्रिक कोण सांगतस तुम्ही ते बटन कशाला दाबेले. हाजो अर्थ कसले. हाजो अर्थ म्हळ्याली जे मन आमगेलें आसा ते फ्लिकरिंग आसा. फ्लिकरिंग म्हळ्याली आतां तुमकां एक सांगता आनी एक पटी तुमकां विंगड सांगता. ताजे खातीर गीतेन तू कृष्ण अर्जुना सांगता आसा की हे जे मन आसा पळय हे चंचल आसा. 6th चॅप्टरान तू फुल मेडिटेशन वयर अर्जुन कृष्ण श्लोक म्हणटा गीताचे
6th चॅप्टराचे 34 कृष्ण म्हणटा देवा तुम्ही हे जे सांगलेले मेज्यान जायना कारण की हे जे माइंड कंट्रोल आसा पळय मस्ती डिफिकल्ट आसा चंचलम ही मन कृष्ण प्रमाथि बलवद दृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुर इव दुष्करम. अर्जुन इतलो व्हड क्षत्रिय इतलो व्हड तो योद्धा आसा तो कसं सांगता की मेगेला म्हाका जे या मनाक कंट्रोल करता विचार करात कितल्या शक्ती आसा मस्ती पडटा वाजिता ती या श्लोक वाजिता ती आमकां या श्लोका जितली इम्पॉर्टन्स कळना कित्याक आमकां वायू विंडाच कसलो पावर आसता गुतना एक्चुअली विंडाच पावर इतलो आसा जेन्ना सायक्लोन येता तेन्ना आमकां कळटा इट इज सो पावरफुल इट कॅन लिटरली टेक मेनी हाउसेस ट्रीज आणि कार्स आणि कस कंट्रोल करच्याक अर्जुनाल खाली एक एरो मात्र काफी आशिल्ले अर्जुन हांगा म्हणटा आसा म्हाका मेगेल मन कंट्रोल करचें जायना म्हळ्यार तुमी विचार करात ती कितलें डिफिकल्ट आसा आणि आमी मस्तीपंत आमकां अशें दिसता कसले प्रॉब्लेम दिना कसले टेन्शन ना तशी ना एक्चुअली स्पीकिंग मस्तीपंता आमी माइंडाक आमी डील करनी मस्तीपंत माइंडान कसले आमकां सांगलेली आमी यस म्हणटात निद्द म्हळ्यार हा न्हिदच उठ म्हळ्यार उठायचे हे कर म्हळ्यार या करचें हे टीव्ही पळय म्हळ्यार टीव्ही पळोवचें तशीच ही आमकां जे माइंड सांगता आमी तेच करतात एक्चुअली कृष्ण कसं म्हणटा आमकां माइंडाक कंट्रोल करच्या खातीर कशी करचें कृष्ण म्हणटा माइंड जे आसा ते फ्लिकरिंग आसा आणि अनस्टेडी आसा तर ताका आमी कंट्रोल करता आणि ज्या व्यक्तीन आमगे स्वता मना कंट्रोल केला तागेल मन सगळ्यान बेस्ट ताजे फ्रेंड जाता आणि ज्या व्यक्तीन मन कंट्रोल करनी तागेल सगळ्यान व्हड एनिमी जे आसा ते तागेले मन आसा आता जगान तू इतलो व्हड व्हड प्रॉब्लेम आसा टेररिझम आसा कसले प्रॉब्लेम जाता ती लोक कसले करता ती ताजे सगळ्यान मोस्ट इम्पॉर्टंट प्रॉब्लेम कसलो म्हळ्यार तांगेल माइंड अँड कंट्रोल आसा एक्चुअली स्पीकिंग आमकां आमगे माइंड जिद्दो टायम आमी कंट्रोल करना ती there is no question of peace there is no question of shanti हे गीत कृष्णान सांगला so we have to decide आणि नेक्स्ट श्लोकान तू कृष्ण म्हणटा yes mind संशयो हि महाभाव मनो दुर्निग्रहम चलम देव म्हणतस येस अर्जुन तुझे म्हणला पळय परफेक्ट आसा मस्ती डिफिकल्ट आसा माइंड कंट्रोल करचे जेली 2 स्टेप्स आमी फॉलो केल्याली आमी माइंड कंट्रोल करचो जाता हे 2 स्टेप ऐकू का तुमकां हे 2 स्टेप कसले फर्स्ट मेळ्ळी अभ्यासेन तू कोणते अभ्यास मेळ्ळी रेग्युलर प्रॅक्टिस आमी रेग्युलरली आमगेल जे माइंड आसा पळय ते माइंड ट्रेन करका आमगेल परत ताक हाडचे माइंड दुसरे कडेन गेल्यार परत ताक हाडचे दॅट इज फर्स्ट अटॅचमेंट मस्तीपंत सांज चेडूआक आम म्हणटा हांगा वचूं नाका तो चल थंय वच परत ट्राय केली मारी आम म्हणटा चल तू कसं करचेस कर तशीची वी शुड ट्राय अवर बेस्ट टू प्रॅक्टिस माइंड कंट्रोल ते मस्तीपंत माइंड कंट्रोल करचें जायना जशी एक सांज चेडू आसता तो म्हाका सांगता अम्मा म्हाका चॉकलेट जावं का तर अम्मा म्हणटा हा चॉकलेट जावं का वे दित तुका जाता नाही तर तो माइंड कसं म्हणता चलो कसं म्हणता सांजे वे ओके ओके सांजे तो सांजे येता अम्मा निमगे अम्मा तू म्हणलें सांजे चॉकलेट दित म्हणून अम्मा म्हणटा वही वे अरे हांव विसरली फाल्यां मेळटा आतां तुमी गेला ना कळ्ळें तशीची माइंडाक आमी केन्ना पळयली कसले
अशी डिझायर कसले अशी आयडिया आयलाली जे तुमकां आतां प्रॅक्टिकली यूज करचे जायना, जे तुमकां डिस्ट्रॅक्ट करता आसा तेन्ना आमी मायंडा सांगचे करया आतां न्ही मागीर. जस्ट ट्राय टू निग्लेक्ट ऑर डिटॅच द मायंड. आमकां मस्ती हे मायंड मस्ती इम्पॉर्टंट आसा. तर सानपणान तूं आमी मस्तान सायकल सायकल मित सायकल चलोवंक सोडतात वे सोडनात. But we have to continue that practice. So many times when you fail, you have to get up. त्याची हांगा सांगला कृष्ण म्हणटा आणि आमकां ह्या एजान तूं सगळ्यान प्रॅक्टिकल मेडिटेशन मेळ्ळी मंत्र मेडिटेशन. आम्ही जप करता ती आम्ही हरे कृष्ण महामंत्र म्हणटा ती हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. किंवा तुम्ही तारका मंत्र जप करता ती श्रीराम जय राम म्हणटा ती. किंवा तुम्ही आणि कसले म्हणटा ती खंयचे आम्ही मंत्र म्हणटा ती त्या मंत्राक आम्ही ऐकूचे प्रयास करता आणि जेन्ना आम्ही ऐकता ती ते साऊंड माइंड कंट्रोल जाता. This was the third principle which Gita is teaching us. The fourth principle कसं tolerance. Tolerance मस्त important principle असा. आयच्या जगान तू सगळ्याहून इम्पॉर्टंट एक प्रिन्सिपल जे सगळ्या जीवनात तू गरज असलेली प्रिन्सिपल मेळ्ळी टॉलरन्स. सहिष्णुता हे मस्त इम्पॉर्टंट. आजकाल लोक इनटॉलरंट जाला कसले सान कसले जाल्ले लोक इतलो व्हड इशू क्रिएट करतात. कोणे सान मिस्टेक केला इतलो व्हड क्रिएट आनी प्रॉब्लेम क्रिएट करतात. आजी तुमकां सिंपल उदाहरण दिवच्या खातीर आमकां म्हाका वतना मस्ती लोक अब्रॉडान तूं आसा ती इंडियान तूं लोकल ट्रेनां तुमी गेले आसताली ती आमगेले मुंबयचे लोकल ट्रेनान तूं तुमी जेन्ना वता ती इतले सान ट्रेनान तूं हजारो लोक असतात आणि त्या हजारो लोकांक तूं आमी कोणे व्यक्ती भितर वता आणि ताका लकोन ताका भितर दवरतात आणि लकेल मागीर कसं जाता फायनली तो मनुष्य इतलो फ्रस्ट्रेट जाता की सांसान कसले सिच्युएशन असलेली तांतू तो एकदम एजिटेटेड असता इरिटेटेड असता. एक पण हांव ट्रेनान तूं असताना तुमकां गोत तसं ट्रेनान तूं 3 सीट असता आणि मागीर 4th सीट असता आणि विंडो सीट असता. एक पण एक मनीस जो आशिल्लो तो विंडो सीटा लागीं राबलेलो ताका लेखले की आतां हांव थोडे वेळ राबलो मागीर म्हाका हे विंडो सीट मेळटा. तर तो पाप थंय राबलेलो आश आशिल्ली ताका की म्हाका विंडो सीट मेळटा. जेन्ना तो विंडो सीटा मनीस उठयलो तो सेकंड सीटा जो मनीस खचकोन एकदम विंडो सीट ताणें घेतले. तर अशी सिच्युएशनान तूं ताका मस्ती बेजार जालो. त्या मनशाक सांगले अरे हांव इतलो वेळ दोन हांगा राबला तुका दिसना हांवें दोळ्याक आणि तू फर्स्ट टाइम या ट्रेनान तू आयला हांवें मस्ती पण म्हाका गोत ना जाली लोकल ट्रेनान तू एक कॉमन एक डायलॉग तांणी सांगचे सर क्या तुम पहली बार ट्रेन में आया है आणि तांगे लढाई सुरू जाली आणि लढाई सुरू जाता तांणी एक दुसरा शौचा सुरू केले आणि इतलो शौचा सुरू केले की जे बाकीचे जे पॅसेंजर असतील तांणी सांगता रे दोनों उतर जाओ यार दिमाग मत खाओ आणि मागीर दोन्ही लोक लढाई मारता शौचा करतात आणि नेक्स्ट स्टेशन आता उदेवली आणि आता त्या स्टेशनात आणि देऊन तांणी एक दुसऱ्याक मारच्या सुरू केले. आता मग तुमका एक क्वेश्चन निमगुचे आसा तांणी खंयच्या खातीर लढाई मारता आसा त्या लोकल ट्रेनाचे एक विंडो सीटा खातीर जे विंडो सीट ट्रेना वटू गेले ते विंडो सीट ट्रेना वटू गेले. आता त्या सान सीटा खातीर एक 10 मिनटाचे जे ट्रेना जर्नी आशिल्ले त्या जर्नीच्या त्या इनकन्विनियन्स जर ताणें टॉलरेट केलेली जाली या इतलं व्हड सिच्युएशन जायनाशिल्लें. तो रेल्वे स्टेशन आणि मारामारी करता सर आता ऑफिस वच जावन इधर तो पुलीस स्टेशन वतालो जो हॉस्पिटल वतालो
तर पॉइंट हांव कसो म्हणटा मस्ती पंता आमी लायफ आणतो सांसान जे प्रॉब्लेम आसा ताका आमी इतलो होड करता ती आणि मागीर इतलो होड जाल मागीर आमकां चूर चूर जाता अरे देवा कसले हांव ताका कसले म्हणलें अरे देवा हांव अशी करचें ना आशिल्लें आणि लायफ टायम आमी रिपेंट करतात म्हणून आमी जे उलयता ती ते आमी विचार करून उलोवका म्हणून अशी सांगले वाटतात की युअर युअर वर्ड्स आर लायक एरोज सो थिंक बिफोर यू स्पीक आमी उलोवच फूड विचार करता कारण की एक पण ते एरो शूट जाल्ली आमकां कसले करचें जायना म्हणून हे मस्ती इम्पॉर्टंट आसा हे भगवद्गीतेन तू कृष्ण म्हणटा की ट्राय लर्न टू डील विथ डुएलिटीज आमगे लायफान तू नेहमी प्रॉब्लेम आसा केन्ना गरमी आसता केन्ना थंडी आसा केन्ना हीट आसा केन्ना कोल्ड आसा एवरी सिच्युएशन तर कृष्ण कसं म्हणता जो इंटेलिजंट मनीस कसं करता तो डिफरंट सिच्युएशनान तू फॉलो करता डिफरंट डुएलिटीसान तू डिस्टर्ब जायना तर म्हणून आमगे लायफान तू आमकां सिच्युएशन चेंज करचें जायना जर आमकां चेंज करचें जाता we cannot change the situation but we can change ourselves that is a very very important principle शिवाजी महाराजाला एक बारी लायक एग्जांपल तुमकां सांगता एक पंत शिवाजी महाराज जंगलो आणि तेन्ना एक बायल मनशां कसं करताशिल्ली फातोर घेवन आंब काडचे प्रयत्न करताशिल्ली तर चुकून तो फातोर शिवाजी महाराजाक माथ्यार लागले आणि रगत येवचें सुरू जालें शिवाजी महाराजाक माथ्यार रगत पडून तांगे जे सैनीक आसा आनी कसं तलवार केलें बायल मनशाले सांगलें की म्हाका क्षम करी एक्चुअली काही इंटेन्शन नाशिल्लें मागीर चुकून हें जालें म्हाका प्लीज तुमी क्षम करात म्हणून सांगलें तर शिवाजीन सांगलें नो प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम ना तू वच म्हणून मागीर शिवाजी महाराजान तांगेले सैनिकां सांगलें की जे तू आंबे झाड पळयत आसा ह्या आंब्या झाडान आमी कसं शिकवू महाराजान सांगलें जे झाड आसा आमकां एक विशेष प्रिंसिपल शिकयता ते प्रिंसिपल कसले टॉलरन्स टॉलरन्स म्हळ्यार सहिष्णुता आता आमी झाडां पळयता ती थंडीन तू पावसान तू गरमीन तू दरेक वातावरणान तू जे आसा ते कसं करता आमकां शेड दिता आमकां फल दिता आमकां फूल दिता आमकां ऑक्सिजन दिता सगळे दिता ते रिटर्नान तू कसले घेना हांव हमेशा आमगे लेक्चरां म्हणचे आसा की जे ट्रीज आसा ते लेना बँका म्हणके आसा इंडियान आसा ते लेना बँक आमी फक्त नेचर हातून एनवायरमेंट हातून फक्त आमी घेता आसता ती म्हाका दी actually we need to give and we need to contribute आणि तू सांगला नेक्स्ट प्रिंसिपल भगवद गीता आमकां कसं शिकयता हाऊ टू लिव अ बॅलन्स्ड लायफ मस्ती लोक जे कॉर्पोरेट कंपनी तू कामां आसा ती जो स्टुडंट आसा ती जो वर्किंग प्रोफेशनल आसा ती हाऊस वायफ आसा ती तांगेल्या जिवनात तू नेहमी एक क्वेश्चन आसा ती की आता जीवनात तू बॅलन्स लायफ कशी हाऊ टू बॅलन्स माय लायफ तर भगवद्गीतेन तू कृष्ण म्हणटा युक्ताहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त सपनावबोधस्य योगो भवति दुःखः गीतेन तू म्हणता की आम्ही कसले करता ती लेट्स बिगिन विथ बेसिक्स बेसिक्स कसले ईटिंग स्लीपिंग आम्ही काम करचे आणि आम्ही जे रिलॅक्सेशन जो रिक्रिएशन करता जाऊ का रेग्युलेशन मस्ट आता आम्ही खाता ती खाता तू रेग्युलर मागीर हॉस्पिटल वचका तशीच विदताना रेग्युलेशन आसका चड वेळ न्हिदोवचें पूर्ण वेळ न्हिदोवचें इंग्लिशान तू म्हणटात न्हय अर्ली टू स्लीप अर्ली टू रायज नेक्स्ट वन हेल्दी वेल्दी अँड वायज तशीच if you sleep too much you become lazy and if you sleep too less you become crazy
आणि मस्तीपंत आम्ही पळयतात हे कोणाला नींद समज आहे नी तो हमेशा इरिटेटेड असता, एकदम डिस्टर्ब असता. म्हणून नींद मस्ती मुख्यच असतं. तशीची वर्क आता लोक दिवसभर वर्क फ्रॉम होम मेली घरकड काम करतात, ती रात्री वे काम करतात, ती दिवसभर काम करतात. बट देर शुड बी अ बॅलन्स. चिके काम कोरका, चिके भक्ती कोरका आणि बाकी जे आम्ही करतात ती त्या वे कोरका. एक बॅलन्स असका. चढ आम्ही कसले ओव्हर केलेलं मग ते कसं जाता रबर बँड आम्ही स्ट्रेच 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 करता ती मग एक दिवस ते रबर बँड कुडकी जातो. सो दॅट्स वाय वी नीड टू हॅव अ बॅलन्स्ड लाईफ. So that is what the Gita is teaching us. Living a balanced life. आणि आमगे जीवन तू ये बॅलन्स मग तसं कृष्ण या सांगा ना तुम्ही 4 घंटला उठाया ती 3 घंटला उठाया ती कृष्ण म्हणतस यू should live a balanced life. Huh? Eating, sleeping, recreation and work. Next principle गीता आमके टीच करतस आम्ही कशी पीसफुल असता. How to have a peace in our life. मस्ती लोक म्हणतात की ओम शांती, ओम तत्सत. त्याला ऍक्च्युअल पीस फॉर्म्युला कसं आहे हे गीतेन तू कृष्णात सांगला. कृष्ण गीतेन तू सांगता why we are peaceful? Because we are not connected with the supreme personality of Godhead. आपल्या जीवन जे कनेक्शन असं देवावटू ते कनेक्शन प्रॉब्लेम असं. फॉर एक्झाम्पल तुम्ही नळ पळत असं ती गडकरी लाखो रुपयात नळ असलाली जे तू उद्दा ना गडकड उद्दा येतोय या ना तशीची गडकड लाखो करोड रुपयात शँडेलियर असो लाईक इलेक्ट्रिकल फिटिंग असो इलेक्ट्रिक कलेक्शन ना इलेक्ट्रिक बिल भरणी लाईट येतोय या ना तशीची जे तोटा आम्ही देवावटू कनेक्शन दवर ना ती देवावटू आमगेले कनेक्शन ना ते तोटाय आम्ही पीसफुल जाऊचे ना आमगेले इस्कॉन तू एक सिंपल एग्जांपल दिता ती कसं एग्जांपल म्हणाली एक ती केन केन आम्ही रोज त्याच जळक्या पळतात केन केन लोकांना विचार करतात कसं बोरिंग लाईफ मारा जळक्या पाप उदकान तू का आणि आम्ही ते जळक्या काणो कारण तू बोंडाच्या वरतात कसं जातं त्या जळक्याचे इमिडिएटली जेन्ना आम्ही उदकातून काढतात ते जे झडके असतात ते फडफडचे लागतात तशीची आमगेल स्वभाव आहे त्यांना आम्ही देवाला तू असत ते कंप्लीट पीसफुल असत आणि जेन्ना आमगे कनेक्शन ना आता आम्ही देवा विसरला ती म्हणून ते कनेक्शन जर निमित्त पीसफुलनेस वाटतं तर म्हणून या मस्त इम्पॉर्टंट आहे असं तर कृष्ण भगवद्गीतेन तू 5th चॅप्टराचे 29 श्लोकांत कसं म्हणता भोक्ताराम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर सूरदा सर्वभूतानाम ज्ञात्वा नाम शांती मृत्यू. तर देव कसं म्हणतात ते आम्ही ज्या वे करता ती तंतू मक तुम्ही जे सेंटर दवरात तुमगे लाईफ सेंटर तुम्ही मक दवरात आणि तुम्ही ज्या वे करतात ते तुम्ही मिगेल प्रसन्न खातीर कराती whatever you do as at a offering to me. So that is explained here as the ultimate peace formula. हा त्या गीतेन तू सांगला आणि दुसरं रिझन आम्ही लाईफ अंतू पीसफुल ना त्याचे आन्सर माहिती आमगे लाईफ अंतू मस्ती एक्सपेक्टेशन असत इतले एक्सपेक्टेशन असत की कसले असलाली आम्ही संतुष्ट ना लाईफ अंतू लोकाला एक कार असला तर 2 कार जाऊ का 2 असलेले नवीन मर्सिडीज जाऊ का तशीची लोकांक घर असा तांका डुप्लेक्स फ्लॅट जाऊ का बंगलो जाऊ का पेंट हाऊस जाऊ का आमगे लाईफ अंतू एक्सपेक्टेशन कंटिन्यूस वाढतं जैली आमके एक अंडरस्टँड करका की देर इज ऑलवेज अ गॅप बिटवीन एक्सपेक्टेशन अँड रियालिटी लाईफ अंतू एक्सपेक्टेशन असं जे रियालिटी विंगड असं
आता एक तुमका एक फनी तुमका एक स्लाइड दाखयता. आता ही ट्रेन आणतो किंवा बस आणतो ही मॅडम न्हिदला. तेक दिसता हांव न्हिदला एकदम चंद दिसता. जर रियालिटी पळय तिगेले फोटो पळय कितले वायट दिसता. तशीच ही लोक मॅरेज आणतो तांकां दिसता आमगे लायक कनेक्शन असं सगळं लायक असं आणि आम्ही बॉलिवूड मुव्हीज आणतो पळयता ती ओ लव इज एव्हरीथिंग सच अ नाईस लाईफ. हा एक फेरी टेला म्हणजे देन दे लिव्ड हॅपीली एव्हर आफ्टर म्हूण म्हणटा ती. हा बट रियालिटी विंगडाची वर्ल्डीक जल्मागीर मागीर डिफिकल्टी असत. तशीच ही सगळ्यात प्रॅक्टिकल एक्झाम्पल आता फेसबुक प्रोफाईल पिक्चर. लोक व्हॉट्सअप आणतो फेसबुक आणतो लाईक लाईक फोटो घालतात आणि मागीर बद्द त्या मनशा पळयलाली पळोवची इच्छा वता. कशें तें बिकॉज देर इज अ गॅप बिटवीन एक्सपेक्टेशन अँड रियालिटी. म्हणून आम्ही ऐकू का आणि आमगे जीवन आणतो आम्ही एक्सेप्ट करका देर इज ऑलवेज. आणि ताची नंबर वन प्रॉब्लेम म्हळ्यार तुम्ही आता पळया ती एव्हरी इयर कितले लोक सुसाईड करतात. स्कूलांत तूं कॉलेजांत तूं रिसेंटली कितले की फिल्म एक्टर्सांनी सुसाईड केला. हांगेली लायफान तूं सक्कड आसा जाल्यार हांगेले एक्सपेक्टेशन इतले चड आशिल्ले निमित्त तांकां ते अचीव जायना निमित्त दे आर कट्टरली फ्रस्ट्रेटेड इन लायफ. हांगे तूं जिवनान तूं डेथ सोड आनी कसले ना लायफान त्या सिच्युएशन आसा. सो दॅट्स वाय वी नीड टू लिव लायफ सिंपल. म्हणून आम्ही इस्कॉन आणतो आणि एस्पेशली गोवर्धन इकुलेच्या आणतो. आम्ही कसं म्हणतात ती अवर लाईफ शुड बी सिंपल. सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग. आजकाल फॉर्म्युला चेंज झाला. आजकाल सिम्पली लिव्हिंग आणि हार्डली थिंकिंग. सिम्पली लिव्हिंग हार्डली थिंकिंग. तर कृष्ण मागीर कसं म्हणतात सो व्हॉट इज द प्रिन्सिपल यत करोशी यदश्नासी यत जोशी ददासी यत. आम्ही कसले करतात जीवनात तू ते देव जातात. हा आता तुम्ही जॉब करता तसं जॉब देवाला तू आम्ही हे करता. आता हांव फॅमिली पळयत आसता देवाक सांगता देवा हे म्हगेली फॅमिली मागीर तुगेली फॅमिली हांव तांगेली केअर घेता. So let us try to do everything for the pleasure of God. And this is actually the philosophy of Karma Yoga which Gita is teaching us. मस्तीपंत लोक म्हणतात की वर्क इज वर्कशिप म्हणून. वर्क इज वर्कशिप म्हळी जे वर्क आम्ही देवाक अर्पण करता ती दॅट इज वर्शिप. कसले काम करता आता दिवसान तू 18 घंटे मनीस काम करता म्हणाले ते वर्क इज वर्शिप नाही. दॅट इज वर्कहॉलिक. वर्क इज वर्शिप म्हणजे हांव जे कसले काम केलेले ते हांव देवा अर्पण करतस ते म्हणटा कर्मयोग म्हणटा ती. कृष्ण म्हणटा कर्मण्यवा अधिकार असते मा फलेशु. मा फलेशु म्हणाली मेगेल जे फल असते तू म्हाका अर्पण केलेली मात्र ते कर्मयोगा म्हणाली योगा नाही. आणि कृष्ण आणि कसं आमकां शिकयत असं रिलेशनशिप. रिलेशनशिप म्हणाली आम्ही मस्ती लोक लायफान तू म्हणटा ते मागीर रिलेशनशिप प्रॉब्लेम आसा कोणे मागीर उरलेना मागीर बायल मागीर फ्रेंड्स कोणे म्हाका व्हॅल्यू करना. ऍक्च्युअल रिलेशनशिप कशी डेव्हलप करचे. कृष्ण गीतेन तू म्हणटा की ऍक्च्युअल रिलेशनशिप मेळ्ळी इज कनेक्टेड टू द सुप्रीम फादर. भगवद्गीतान तू कृष्ण म्हणता अहम बीज प्रदापिता. जो व्यक्ती असा तो म्हणता की हांव तू आम्ही सगळे भाव बहीण आसा जाल्यार आमगेल एक कॉमन फादर कोण तो देव कृष्ण. कृष्ण गीतेन तू म्हणता हा पिताहम यस्य जगता माता धाता पिता. युनिवर्साचो पितामह आसा सगळे मिगेल तुकून येत आसता. So that is the first relationship we should remember. आयच्या जीवनान तू आम्ही आमगेल फेसबुकान तू 8,000 फ्रेंड्स आसा ती आमगेल इंस्टाग्रामान तू 20,000 फ्रेंड्स आसा ती आमगेले सोसायटीन तू फ्रेंड्स आसा ती रिलेटिव्स आसा ती सकड आमकां उडगास आसा ते आमकां देव उडगास ना. So we have to first remember our eternal father, that is Krishna, and that is going to help us. तशीच कृष्ण गीतेन तू म्हणटा आय एम द सीव गिडिंग फादर. आणि जे टोटा आम्ही हे
प्रिन्सिपल अंडरस्टँड करना ती ते टोटल युनिव्हर्सल ब्रदरहूड कशी येवची आहे. आणि लोक म्हणतात की अरे हांग फाईट चलतस, हांग वॉर चलतस, हांग हे चलतस, कित्याक सगळ्या दिसतं की मगेले रिलीजन उड असं, आऊ ओड असं. हा मगेले जे अंडरस्टँडिंग असतं तेच ग्रेट असं. So we have to understand that we have to follow the principle given by our eternal Father, and then there will be no relationship issues. आणि गीतेंतू कृष्ण कसं म्हणता लास्ट चॅप्टर आणतो 18th चॅप्टर आणतो कृष्ण कसं म्हणता सरेंडर सर्वधर्मान् परित्यज्य माम एकम शरणम व्रजः अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्ष ईशान्याश्च. तर हांगा कसं म्हणला हांगा सांगला देवानं की आम्ही असं म्हण वेगवेगळे प्रकारचे जे धर्म सकट सोडून देव म्हणतस तुम्ही मेगेल शरण येयाती. हा जेन तुम्ही मेगेल शरण येता ती नाव तुमगेल सकळ पाप तुकून मुक्त करता आणि तुमक मेगेल धामान तू घेऊन येता. सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणम व्रजः. तर हे सरेंडर मस्ती असं. तर लाईफ आणतू every person has a urge. जशी आमका तान लागता आम्ही उद्दापी urge to love somebody, respect somebody and worship somebody. आमगे लाईफ आणतू मस्ती लोक आम्ही मेळटात आणि म्हणटा ती म्हाका देवस्थाना येवच्या टाइम ना, म्हाका हागेल्या उलोवच्या टाइम ना, म्हाका देवा खातीर टाइम ना, हांव देवाक नमगना अशी म्हणटा ती. हा really तांक देवाक नमगुच्या टाइम ना जर तांक फिल्म स्टाराक स्पोर्ट्स स्टाराक क्रिकेट स्टाराक फुटबॉल स्टाराक तांक नमगुच्या टाइम आसा. हाकशिप करच्या टाइम ना आम्ही हिरो वर्शिप करतात. हा आमगे साऊथान तू रजनीकांत म्हणून एक फेमस ऍक्टर असता तागे खंयचे मुवीन तू लोक थिएटरा वता ती फर्स्ट सीन जे एंट्री येता लोक थिएटरांतून नारियल कुडगी करतात. हा कितले की लोक त्याचे पोस्टर वयर आणि अभिषेक करतात. आता हे सांगत तर वी से वी डोंट बिलीव्ह इन गॉड, वी डोंट फॉलो एनिथिंग, आम्ही त्याच दुसरे वतू करतात. आणि याच तुम्ही आम्ही पळयता ती विंगड विंगड कडेन टेम्पल्स आसा ती फेमस पर्सनॅलिटीज. मोदी गुजरातान तू देवस्थान असं, सचिन तेंडुलकर देवस्थान असं, ललिताला एक देवस्थान केलेलं आहे. सो वी आर ऑल्सो डुईंग द सेम थिंग. वेळ आली आम्ही या सगळं लोक खातीर आम्ही या सगळं करता सती जर कसल फायदो. कृष्ण आमकां म्हणटास की जो मेगेल शरण येता तागेला पाप मुक्त करता आणि ताका वैकुंठ व्हरता. आत्ताच कोणे फिल्म स्टार क्रिकेट स्टार सांगतोय की तुम्ही मेगेल शरण आयल्यार मेगेल सकड पाप घेता आणि तुमका वैकुंठ पेटयता परत तुमका जन्म मेळना. तशी कोण सांगला तुम्ही तांगेल शरण घेयात अशी कोणेय ना. आणि आयची फेम म्हणाली इतली टेम्पररी असं की लोकांक 2 वर्ष 3 वर्ष जे तागे करियर असं ते टोटल लोक विचार करतात ती ताजे मागीर विसरतात. तुमका एक रियल एक्झाम्पल सांगता. आता एक 5 मिनिटं हांव लेक्चर एंड करता. हा एक पंता एक फेमस फिल्म ऍक्ट्रेस आशिल्ले तिगेल सकड पिक्चर सुपरहिट आशिल्ले बॉलिवूडान तू. एक पंत ती खंय की शूटिंगान तू एक रिमोट लोकेशनाक गेल्लेली आणि त्या रिमोट लोकेशन शूटिंग करताना अचानक थंयची लोकल जे डेकॉइट असत ती गुंड असत ती त्यांनी येता ती आणि त्यांनी येऊन ते फिल्म ऍक्ट्रेसाक किडनॅप करून एक टेंट अंटू व्हरता ती आणि ती पाप एकदम भित्ता आणि सांगता बचाव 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 मुझे. ओनली डिफरन्स आशिल्ली की ती ऍक्टिंग करनाशिल्ली. आता रियल लायफान तू चलतस सकडे आणि अचानक त्या गुंड्यान कसं केलंय खिशातून एकदम एकदम शार्प जे चाकू आशिल्ले ते कळले आणि चाकू काढून ती आनिके भिल्ली आणि त्या ऍक्ट्रेसान सांगले मेगेल सकड दुड्डू मेगेल सकड ज्वेलरी सकड दिता म्हाका मार नका. तर मार त्या मनशान कसं केलंय ताण ते चाकू घेतले आणि तिगेल हाता दिले आणि तिक सांगले की तुगेल सगळ्यान व्हड फॅन हांव आसा आणि मेगेल गावान तू आयला या घे मेगेल हात्ता रे हे चाकून तू ऑटोग्राफ दी म्हणून. आणि ती त्या चाकून ऑटोग्राफ दिता
रक्ता धार जाता आणि त्या रक्तान ती ऑटोग्राफ दिता. तुमकां गोतसवे ही एक्ट्रेस इतली प्रसिद्ध आशिल्ली, हिगेल नांव कसं गोतसवे कोणाक हें? कोणाक गोतसल्यार सांगया ती. हिगेल नाव असं मीना कुमारी म्हणून. किती लोकांक गोतस आता आमगेल ऑडियन्सान तू मस्ती लोक असत तांणी पिक्चर पळयला आसतले. आमगेल जनरेशनान तू हांव आत्ताय मीना कुमारी काही पिक्चर पळयनी. सो दॅट फेमस पर्सनॅलिटी मीना कुमारी जेन तिगेल मृत्यू जेन ती लास्ट स्टेज आशिल्ले तिगे एक लास्ट स्टेजान तू रोज तिणे इतलं दारू पिवचे आशिल्ले, इतलं तिणे सगळं करचे आशिल्ले. बिकॉज ऑफ दॅट शी डायड बिकॉज ऑफ ओव्हर ड्रिंकिंग. आणि 3 दिवस तिगेल बॉडी स्टिंक जात आशिल्ले आणि तिका पळोवच्याक कोणें नाशिल्ले. आणि मागीर नेबर्सान कंप्लेन केली, मागीर लोकांक कळ्ळें की ही मेल्ला म्हणून. आणि मागीर तिगेल क्रिमेशनान तू मात्र 10 लोक आशिल्ले. आणि दिस इज द रियालिटी ऑफ लाईफ. आज आम्ही म्हणतात की हो फिल्म स्टार इतलो व्हड असो, हो क्रिकेट स्टार इतलो व्हड असो, अशी अस तशी असो, then everything is temporary. म्हणूची आम्ही देवाक कसला नमगता ती कित्या म्हणाली देव जो असा तो पूर्ण पुरुषोत्तम भगवान असा आणि एव्हरी टाइम ऍब्सोल्यूट म्हणजे केन्नाय ताजे पशी खंयचेय मनीस व्हड ना आणि ताजेवन वयर कोणें ना. अँड दॅट्स वाय वी शूड वर्शिप द ऑलमायटी लॉर्ड श्री हरी. आणि हे पळय विंगड विंगड एग्जाम्पल आसा, टेम्पल्स आसा, कितली हजारो लोक आसा ती तांणी देवस्थान वतात. आणि एक्झाम्पल द्रौपदी लाईफान तू आम्ही पळयतात कितले प्रॉब्लेम आशिल्ले आणि सकड लोकांक प्रॉब्लेमान तू कोणाकय मदत करच्यो जायनी. तेन तिणे हात वयर करून देवाल शरणागती केले, हे कृष्णा हे गोविंदा म्हणलें. कसं जालें? देव राईट टायमार साडीचे अवतार घेवन आयलो. आमगेल जीवनान तू हे मस्त पण तशी परिस्थिती येता आमकां कोणाकय हेल्प करच्यो जायना, खाली देव मात्र. आणि लाईफान तू जेन मनशाला डेथ येता, जेन मनीस मरण परिस्थितीतून तू येता, तेन तागेल हातान तू कसले ना. कितले व्हड मनीस असो, कितले गरीब मनीस असो, जेन तागेल लाईफान तू मृत्यू परिस्थिती येता, ताण जे जप केलेले, तप केलेले, देवाक मदत केलेले, दुसरे हेल्प केलेले, त्याच ताग येता. आणि लास्टान तू देव जेन्ना आमगेले मनान तू येता, आमगे स्मरणान तू येता, तेन्ना मात्र आमकां भगवत धामा वच्चाक किंवा वैकुंठा वच्चे चान्स आसा. गीतेन तू कृष्ण म्हणटा यम यम वापी स्मरणं भावम त्वदेत अंते कलेवरम. आम्ही जे भाव मृत्यू अवस्थेन तू असता ती त्या भावान डिपेंड असता आमगेल फ्युचर जनरेशन, आमगेल फ्युचर डेस्टिनेशन. म्हणून आम्ही नेहमी देवाल नाव घेवका, जप करका, देवाल हरिकथा ऐकूका, ताजेन आमगेल जीवनान तू इम्पॉर्टंट हे असता पॉवर असता. म्हणून इंग्लिशान तू म्हणटा ती लाईफ इज प्रिपरेशन, डेथ इज एक्झामिनेशन. आणि लास्ट अँड लिस्ट मेळ्ळी भगवत धाम वैकुंठ. आता लोकांक तू मस्ती लोकांक तांणी म्हणटात आता एक मनीस मेल्लो काय त्रास जायनी, मेल्लो मागीर तागेले डेस्टिनेशन कसं जालें हे क्वेश्चन मस्त इम्पॉर्टंट असता. तो स्वर्गाक गेल्लो, पण मस्ती पाप केल्लो लोक म्हणटा तो नरकाक गेल्लो. वेल ऍक्च्युली भगवद्गीता आणि भागवतम जे आसा पळय ते हायेस्ट नॉलेज आसा. तांणी स्वर्ग आणि नरकाचे बियॉन्ड आमकां शिकयत आसा ती. तांणी कसं म्हणटा आसा ती जो व्यक्ती लायक ऍक्टिव्हिटी करता तो स्वर्गा वता. जे स्वर्ग हे परमनंट आसवे ना. इनफॅक्ट पळय तांणी हे टेम्पररी आसा. आणि ह्या गीतान तू कृष्ण म्हणटा कृष्ण सांगला की जे डोळताय आमगेले पुण्य विशंती. देव म्हणटा आत्मेर आमकां या मरती लोकांक तू जन्म घेवका आणि पाप केल्याली परत नरका वचून भोगून पुनरपि मरणम जय शयनम. म्हणजे डेथ डिझीज ओल्ड एज सायकल आणि तू नाही
जो आम्ही चिंतन करता तो मृत्यू जल मागीर तो परत हे जन्म येना. He never comes back to this abode. म्हणूनच वैकुंठ आम्ही म्हणतात वैकुंठ वैकुंठ म्हणजे कसले अ प्लेस वेअर देर इज नो मिजरी. ते कसले दुःख ना आणि एक पंत वैकुंठ गेलेली परत आणि दॅट इज द अंडरस्टँडिंग ऑफ द भागवतम अशी सांगला. सो आज आम्ही गीतेवरी इतले डिस्कस केले. सो आज आम्ही गीतेचे महात्म्य डिस्कस केले, गीतेचे इम्पॉर्टंट डिस्कस केले आणि गीतेचे प्रॅक्टिकल प्रिन्सिपल कीज आम्ही डिस्कस केले. तर आय विश यू ऑल द बेस्ट. आता हे मनीष पळे रस्त्यावर चलत असं. सो जर्नी इज देअर, वी हॅव टू कंटिन्यू अँड एव्हरीबडी हॅज टू वॉक ऑन हिज ओन बिकॉज एव्हरी सो खूप आभार. 10-15 मिनिट लेट झाला कसले तुम्ही नसता मी कोरेता. थँक्यू व्हेरी हरे कृष्ण.